बंद भगिनींनो, निवडणूक सुरू झाली आहे. केवळ काही दिवसांवर मतदान आलेलं आहे, पण निवडणुकीमध्ये मजाच येत नाही. समोर कोणी दिसतच नाही. आपले सगळे पहलवान तयार आहेत, तेल लावून मैदानात उतरले आहेत, गोद्यामध्ये तयार आहेत, समोर पहलवानच दिसत नाही. काँग्रेसची, राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अशी आहे, त्यांचा पायपोस एकमेकाच्या पायात नाही. बघा तुम्ही, हे पहिल्यापासूनच पराजित मानसिकतेत गेल्यात. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, हे तर मी परवा पेपरमध्ये वाचलं, बँकॉकला फिरायला चालले गेले. त्यांना माहिती होतं महाराष्ट्रात येऊन पराजयचा कशाला खापर आपल्या डोक्यावर फोडून घेता, म्हणून ते बँकॉकला चालले गेले. ते इकडे येण्याकरता तयार नाही. पवार साहेब फिरतायत, पण त्यांना माहिती आहे त्यांच्या पक्षातच कोणी उरला नाही. पवार साहेबांचा पक्ष अर्धा रिकामा झाला, आता उरलेला अर्धा पक्ष निवडणुकीनंतर रिकामा होणार आहे. कालच त्या ठिकाणी सुशील कुमार शिंदेनी सांगितलं, या निवडणुकीनंतर आता आमची अवस्था अशी झाली, म्हणाले आम्ही एवढे थकलो आहे की आता आमच्याच्याने होत नाही. आता निवडणूक झाली की काँग्रेस राष्ट्रवादीचं विलीनीकरण करून टाकू, म्हणजे भाजप सेनेचा सामना करण्याकरता काहीतरी आपल्या समोर उरेल, अशा प्रकारची अवस्था या विरोधी पक्षाची झाली आहे. आणि निवडणूक तर यांना माहितीच, आपण हरलेलो. काल परवा यांचा जाहीरनामा घोषित झाला. हा जाहीरनामा असा जाहीरनामा आहे की ज्याला माहिती आहे कधी निवडूनच यायचं नाही आहे, तो व्यक्ती काहीही सांगू शकतो. म्हणजे या जाहीरनाम्यात त्यांनी जगातले सगळे आश्वासनं देऊन टाकले. एकच आश्वासन द्यायचं राहिलं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला एक एक ताजमहाल बांधून देऊ, हे आश्वासन फक्त दिलं नाही, बाकी सगळे आश्वासनं यांनी देऊन टाकले. कारण यांना माहिती आहे कधी जन्मात आश्वासनं पूर्ण करायचेच नाही आहे. यांची प्रवृत्ती कशी आहे माहिती आहे. एक काँग्रेसचा नेता एका गावामध्ये गेला आणि गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी भाषण केलं, म्हणाला तुमच्या गावामध्ये मी रस्ते बांधीन, पूल बांधीन, पिण्याचं पाणी बांधची व्यवस्था करीन, मी तुमच्या गावामध्ये लायब्ररी तयार करीन, वाचनालय तयार करीन, गावाच्या नदीवर पूल बांधून देईन. एक म्हातारे गृहस्थ उभे राहिले, ते म्हणाले भाऊ एकदम चांगलं बोलले, खूप तुमचे आभार आहे, पण मला एक समजलं नाही. म्हणाले तुम्हाला एक विचारायचं आहे. म्हणाले विचारा. अरे म्हणाले तुम्ही म्हणता आमच्या गावाच्या नदीला पूल बांधून द्याल, आमच्या गावाला तर नदीच नाही आहे. म्हणजे काय हरकत नाही, आधी नदी बांधून देऊ मग पूल बांधून देऊ, ही यांची प्रवृत्ती आहे. 50 वर्ष खोटं बोल पण रेटून बोल, अशा प्रकारचं राजकारण केलं, जनतेकरता नाही केलं, केवळ स्वतः करता राजकारण केलं.